आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। मालवण तालुक्यातील वराड सावरवाड येथे नव्याने उभारण्यात आलेल्या स्फटिक शिवलिंग मंदिरावरून ग्रामस्थ आक्रमक झाले असून गावात आधीपासून स्वयंभू लिंगेश्वर मंदिर अस्तित्वात असताना समांतर मंदिर उभारू नये अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे। पाहूयात। वराड गावातील सगळे ग्रामस्थ मंडळी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे उपस्थित राहिलेले आहेत। वराड गावामधील सावरवाड हा जो भाग आहे, या भागामध्ये एका खाजगी निवासी संकुलामध्ये आणि त्या शेजारी असलेल्या एका खाजगी जमीन मिळकतीमध्ये काही मंडळींनी रुद्रनाथ फाउंडेशन या नावाने एक ट्रस्ट मुंबई येथे रजिस्टर्ड आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी एक इमारत उभी करून त्या ठिकाणी एक स्फटिक लिंग स्थापन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी धार्मिक काही उत्सव सुरू आहेत अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे। पण त्या होणाऱ्या सगळ्या जो काय त्यांचा त्या ठिकाणी सुरू असलेलं काम आहे त्याचा गावातील ग्रामस्थांना आणि नागरिकांना, त्या ठिकाणी राहणाऱ्या निवासी संकुलातील ग्रामस्थांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होतो आहे। धार्मिकतेच्या नावाखाली चुकीच्या प्रथा, परंपरा, चुकीच्या पद्धतीनं पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि या बाबतीमध्ये यापूर्वी देखील गावातील ग्रामस्थांनी तक्रारी वेळोवेळी केलेल्या होत्या, पण त्या बाबतीत कुठलीच परिणामकारक कार्यवाही झालेली नाही आणि म्हणून आज संपूर्ण गावातील आमच्या गावामध्ये श्रीदेव, वेतोबा, पंचायतन देवस्थान, महादेवाचं स्वयंभू मंदिर, सातेरी देवी असं सगळ्या पिढ्यानपिढ्या असलेल्या गावातल्या देवदेवता आहेत, त्यांची श्रद्धापूर्वक भक्ती आम्ही गावस्थ करत आहोत आणि असं असताना गावामध्ये येऊन बाहेरच्या मंडळींनी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी एखादी कृती उभी केलेली आहे। त्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गावातील आमच्या ट्रस्ट कमिटीज असतील, पालटदार, गावकर, सगळे मंडळी आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळी यांनी एकमताने निर्णय घेऊन या ठिकाणी असंख्य बहुसंख्येनं या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित झालेलो आहोत। आम्ही आज जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांना ग्रामस्थांच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या भावना लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत। ग्रामस्थांची अशी अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी यांनी या विषयामध्ये लवकरात लवकर तात्काळ निर्णय घ्यावा, कार्यवाही करावी आणि जो प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे तो थांबवावा। ते जे काय त्या ठिकाणी काम करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी जे काय त्यांनी उभं केलं हे सगळं बेकायदेशीर आहे, कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या परमिशन्स त्यांनी घेतलेल्या नाहीत आणि ते सगळं आमच्या गावातून स्थलांतरित व्हावं अशी प्रमुख मागणी घेऊन ही सगळी मंडळी आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत। जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे। जिल्हाधिकारी यांच्याकडनं प्रशासनामार्फत जी काय कार्यवाही आम्हाला अपेक्षित आहे की ज्यातून आमच्या गावातला हा एक निर्माण झालेला जनक्षोभ आहे, जी काय जनशोभाची भावना आहे त्या बाबतीमध्ये समाधानकारक तोडगा निघाला पाहिजे। जर का तशा प्रकारचा समाधानकारक तोडगा नाही निघाला तर निश्चितपणे भावनांचा उद्रेक होऊ शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा गावाला या ठिकाणी एक भूमिका घ्यावी लागेल आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेलो आहोत। ज्या पद्धतीचं रुद्रनाथ फाउंडेशन म्हणून काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, अशा प्रकारे जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचं जी घटना आहे ज्याला मेमोरँडम म्हणतात, त्यामध्ये अशा प्रकारे मंदिर स्थापन करणं, पूजा अर्चा करणं, धार्मिक उत्सव साजरे करणं, लोकांकडनं धार्मिकतेच्या नावाखाली पैसे स्वीकारणं असं कुठलंही त्यांच्याकडे ऑब्जेक्टिव्ज म्हणजे त्यांच्या त्या घटनेमध्ये तरतूद नाही। बरेच अशा प्रकारे तरतूद नसणारी एक ट्रस्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी वराड गावामध्ये जिथं शांततापूर्ण जीवन जगणारे आम्ही सगळी मंडळी आहोत, इथं येऊन जर अशा प्रकारचं कृत्य करत असेल तर ते कदापि आम्ही होऊ देणार नाही आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत या शांततेच्या, सनदशीलतेच्या आणि लोकशाहीच्या मार्गानं आम्ही या जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत आणलेल्या आहेत। त्या पद्धतीनं त्यातनं मार्ग निघावा अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे। मार्ग लवकरात लवकर निघावा त्याचं कारण असं आहे की लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र असलेल्या भावना खरं तर यापूर्वी देखील आमच्या गावातील अनेक लोकांनी व्यक्तिशः देखील याबाबतीत तक्रारी केल्या, पण या तक्रारीच्या अनुषंगिक जी मंडळी ही बाहेरची या ठिकाणी आलेली आहे त्यांना अजूनपर्यंत त्याबाबतीत त्यांची कुठल्याही प्रकारची समाधानकारक कृती दिसलेली नाही आणि लवकरात लवकर प्रशासनामध्ये यामध्ये लक्ष घालावा आणि प्रशासनाने हा तिढा सोडवावा आणि जे काय त्या ठिकाणी त्यांनी आणलेल्या वस्तू आहेत, जे काय ते म्हणतात की आम्ही या ठिकाणी फक्त यज्ञयाग करण्यासाठी आलेलो आहोत, पण प्रत्यक्षामध्ये तिथं सुरू असलेल्या गोष्टी ह्या अनुचित आहेत, चुकीच्या आहेत, प्रथेच्या विरुद्ध आहेत आणि या सगळ्यांबद्दलचा आमचा असलेला आक्षेप विचारात घेता लवकरात लवकर हे सगळं गावाच्या बाहेर जावं अशी आमची प्रशासनाला मागणी आहे। गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी जी आहेत, सगळे गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी बहुसंख्येनं गावामध्ये उपस्थित आहेत, पण आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ठराविक मंडळी
या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत.